कोणतरी गाव आहे होतं रे, दुकानावर जाऊचा 2-3 कामं असत पुन्हा. शिरा घाल वरान चालूच जाणार नाही आमेली हीच आणलं एक तर चलो घेणार नाही हे काढलंय देव जाणार हे. अरे कोणतरी येता वाटतात ते काय आता बोळीचं बकरं भरतो. ए थांब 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 थांब. हा काय रे काय झाला चल मरे दुकानात सोड माका वाय. मॅड झालंय दुकानार एक तर पेट्रोल नाही या चल रे वायच सोड, तुका भजी देते दुकानात. भजी हो नक्की देतलंय मा अरे नक्की, फक्त सोड दुकानात. बघ हो यो मग फसवायचा नाही नाही फसवले. चल, हडे बस. हडे अरे दुकानात चल बस 2-3 कामं एक तर माका चलो घेणार नाही मरान दे भजी तरी गावा येता म्हटलो. आय आय येता येता घाबरा नको बसलो हो जाऊया अरे बनशी झाली रे येता झालो कधी. येता रे काहीतरी प्रॉब्लेम झालो ठीक मारते रो नाही बसना मरे बसनात नाही मरे की उतार उतार तुका मेले आधी येणार नाही, चालू गाडी. नक्की काय झाला गाडी तुका कळता तरी बुतूरला का. गौरवशी तू जरा शिरा पडली ती तुझ्या तोंडात उगीच तुका सोडू गेलं माझी उगीची गाडी बंद पडली काय मेल्या हयसून परत घरात जात होतो काय का उगीच सांगलं गाडी बंद पडली मेली आता काय करतलं. मॅकॅनिक काढल्याशिवाय माझ्या हाते चालू जाणार नाही अरे वसंताचा गॅरेज आहे, थोडे जाऊया. आणि किती लांबता कुळावलं एवढ्या लांब ढकलीत नाही गाडी जा मरे ढकली. एक काम कर मरे हा. वाच जा आणि बोलवणार ते का जा मी किती माझा संबंध कायच्या. वसाड्या तुका सोडू गेलोय मग गाडी बंद पडल्यावर कोण जातलं मी जातलं की तू जातलं माका माहित ना जा बोलवणार ते का आधीच सांगतो शिरा पडली तोंडाला नाकात सांगता जा. लवकर ये जातोय बघू नको जो. जा जा लवकर जा नाका सांगता. हा बोलून वाट बघतोय सटाक्षी तळे सुनत जा जा वसंता ए वसंता मेलो खय गेलो खबरो कासो बसीत बंद असता. आता काय करू, जाते गाड्या कर मला दे, कोण भेटलो तर भेटलो. अरे जातोय घर. अरे ते आजची आज सांगलं दुकानाला सोड म्हणा, ते गाडी बंद पडली मला चढे आणि होगरो पासो काही गॅरेजात नाही. मी येतोय मध्ये लाल गुरु तो येता येता गाडी चालू. होईच असली आणि किती गाडी जापून चल चल मग पटकन चल जाऊ सांग. पाण्याची पिशी घेऊन येते पाण्याची पिशी होय रे लावूया असले मध्ये किती 56 गाडी आणून केली धारकी. होती बघ गाडी.
ती गाडी मा बघून सांगते तुका प्रॉब्लेमच आहे नाही बघ तरी काय झालं आता. अरे चल रे बघून सांगते तुका चल आपण लावूया आता गाडी हो प्रॉब्लेम आहे रे अशी ती गाडी माझ्या ते काय मेलं इंजिनाचं काय झालं टायर चार भरपूर काम हा पण याका कर मरे कर वर काहीतरी देऊया काय रे मी नाही तू देवचा काय करते? देऊया रे कर. आता वायत काय तर बघ काय बारीक सारी होय आता बघतो. चला बघ पाणी होत चल मी होय तर तूच वत चल वत मरे लवकर कितकोशी गाडी कोणची आणि कामाला कोणा रे देवा. बघ काय रे बाबा. ए चल डबल स्टँडर्डला गाडी चल मी का ए असं काय रे यो लाव जाऊ रे. घरात जाऊ मी नको हा चल जायचं चल कोणची गाडी असं काय एक तरी इलो इतको आणि या करतो चल चल मी ओढतोय मागतो हा. काय झालं रे इंजिनात फॉल्ट आहे रे यार सुरू आहे स्क्रू ड्रायव्हर दे रे अरे ह्या काय मेल्या खैसून कोण येतात काय माहिती हे बघ ह्या काय म्हणतात स्क्रू ड्रायव्हर इलवा खेका इलय रे ते- जा घ्या तोंड घेऊ काय सांगतील पनवत या मेली रे मगाशी ती गाडी बंद पडली योगीच धपको दिल्यान माका पहिला भाव माका घुमय येतलो मग हे- योगीचो. इथं काय करतो तू घे बरोबर रे टेम्परेचर बघत इंजिनचा काय झाला आता तापला रे. गौरवशी खेका मध्ये मेलो मरता त्याच्यामुळे ते व्हायलाच बघू रे काय झाला आता पकड इंजिनचा प्रॉब्लेम अरे होईत काय झालं शिरा मारवरा धपको इलो मरे माका भाव आता सोडूचो नाही माका योगी त्याच्या नादाक लागलं ह्या काय मेलं ह्याच्या ती ताडी तुटली शी कसले रे तुम्ही काय रे बाबा काय झालो करायला हे काय म्हणतात रे तू गप रव रे ह्या काय इलो रे वासाडी मारायच्या खे मारे ता खेका मध्ये मर नको तर काहीतरी करता रे हय लक्ष नाही मरे एक तर तुझ्यामुळे सगळी या इली आपत इली आणि काय काय आता ह्या परत आता ह्यो खोलू आहे माका ह्यो पानू शी बघ काय ता कर तर एकदा तर वाईस करा दे जरा अरे जरा ही वायर सुटली रे समजलं होईत काय मला पनवती लागली ना काय करूचा लागला बोलते आधी बघतोय शिरे मरा नको खांद्या हळे गाडी सारखी होणार नाही मरता मध्ये ए जरा वाय थांब रे बाबा तू काय आलं रे थांब रे जरा माझ्या मते ना हय काहीतरी घाललेला हात काढ रे करतोय मग चालू मी मरते कशा तू असं इंजिनियर कमी असं करता मा तू माझ्या मते ना हय काहीतरी घाललेला तू असतं करत चल मी चाललोय घरात चाललोय ए, काय सांग नको रे हे नको जा हे, पिढे यो, जा रे यो, बाबा यो, तू यो, वेस्ट यो, होणार नाही यो, कितको वेशीर झाला तर जा घरात जा काम आता बघतोय एक पॉड म्हणा होतो काय करतो दाजी गाडी मरे ही काय करता कोण आहे ए, काय करताय रे तुम्ही माझ्या गाडी तिथे काय करता माझ्या गाडी येता या बंद पडली अरे गाडी अरे दिलंय तुका मरे मी गाडी इंजिनात फॉल्ट अरे बाबा तू उठ हो बाबा तुम्ही माझ्या गाडीचा सत्यानाच करतालाय अरे बस चल यांच्यानी काय केलं नाही का बघ चल बा बस रे वाट नाही तर मरे गाडी चालू झाली बरे काय म्हणता मेकॅनिक आणल्या का कोण आणला ह्यो? तुका मला सांगलेलं तुका येणार नाही गाडी चालू माझं काय बंद तू इल्यावर बंद पडली नाही तर आधी चालू येत होती मा तुका सांगलं मा ए बाबा माझे पैसे द्या मरे कसले पैसे काय काम करू या करतो.